Broads in Atlanta, just to lean the family. Credit cards in the scammers, hitting the. I got broads in Atlanta. आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलवर सर्व मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. प्रथम काइनमास्टर ॲप ओपन करा, 1:1 रेशो सिलेक्ट करा. यासाठी सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन प्रोजेक्ट डिफॉल्ट फोटो डायरेक्शन हा कमी करून घ्या. आजचा स्टेटस हा बियर्ड लवर ओळखले जाणारे आपले यश साऊथ हिरो यांसाठी खास करून करण्यात आलेला आहे. चला पाहूया. प्रथम फोटोची मीडियामध्ये जाऊन निवड करा. मी फोटोही आणि टेम्पलेट सर्व मी टेलिग्राम चॅनेलवर माझ्या सेंड केलेले आहे. जे फोटो निवडलेले आहेत त्यांची स्क्रीन व्यवस्थित करून घ्या या पद्धतीने. फोटोची व्यवस्थितरित्या स्क्रीन करून झाल्यानंतर या पद्धतीने हा स्टेटस तुम्ही शेअर चिन्हाला टच करून तुमच्या आवडत्या कोणत्याही 720 किंवा 180 पिक्सेलमध्ये एक्सपोर्ट करून घ्या. त्यानंतर पुन्हा 1:1 रेशो सिलेक्ट करा. मीडियामध्ये जाऊन आपल्याला प्रथम फोटोची सुरुवात स्टेटसची सुरुवात करायची आहे. त्यासाठी फोटो निवडलेला आहे, त्याचीही व्यवस्थित स्क्रीन करून घ्या या पद्धतीने. नंतर पुन्हा मीडियामध्ये जाऊन बॅकग्राऊंड आपल्याला व्हाईट कलरची निवडायची आहे. त्याची निवड झाल्यानंतर त्याला व्यवस्थित अशा रीतीने ठेवा. त्यानंतर लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन दुसऱ्या आपल्याला फोटोची निवड करायची आहे. ती व्यवस्थितरित्या स्क्रीनवर लावून घ्या. त्यानंतर पुन्हा मीडियामध्ये जाऊन जे आपण एक्सपोर्ट केलेले व्हिडिओ आहेत त्याची स्पीड या पद्धतीने करून घ्या. 3 वेळा ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे आपल्याला या पद्धतीने. त्यानंतर पुन्हा मीडियामध्ये जाऊन बॅकग्राऊंड व्हाईट कलरची निवडायची आहे. ती निवडून झाल्यानंतर त्यावर आपल्याला अजून एक फोटो लावायचा आहे. लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन अशा पद्धतीच्या फोटोची निवड करायची आहे. तो व्यवस्थित स्क्रीनरित्या लावून घ्यावा. त्यानंतर पुन्हा मीडियामध्ये जाऊन एक्सपोर्ट केलेल्या व्हिडिओची निवड करायची आहे 2 वेळा. त्याची स्पीड जादा करून घ्यावी या पद्धतीने. ते झाल्यानंतर पुन्हा लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन बॅकग्राऊंड आपल्याला व्हाईट कलरची निवडायची आहे. त्या बॅकग्राऊंड आपल्याला लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन शेवटच्या फोटोची निवड करायची आहे या पद्धतीने. तोही फोटो व्यवस्थित स्क्रीनवर लावून घ्यावा या पद्धतीने. ते लावून झाल्यानंतर पुन्हा लेयर्समध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला बियर्ड लवर असे टाईप करावे. त्यानंतर तुमच्या पद्धतीचा फॉन्ट डाउनलोड तुम्ही करू शकता. तोही व्यवस्थित स्क्रीनवर लावून घ्यावा. त्यानंतर हा फॉन्ट 30 सेकंद आपण वाढवून घ्यावा. जिथे आपली ती व्हिडिओ चालू झाली आहे तिथनं तो आपण कट करून घ्यावा या पद्धतीने. फक्त आपल्याला हा फोटोला लावायचा आहे. व्हिडिओला आपल्याला हे लिहून लावायचे नाही. यासाठी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगत आहे या पद्धतीने. या पद्धतीने कापून झाल्यानंतर तो जादा भाग आहे तो डिलीट करून घ्यावा या पद्धतीने. व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या त्याच्यावर. ते झाल्यानंतर पुन्हा आपण लेयर्समध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन लव टाईप करायचं आहे.
लव टाईप झाल्यानंतर तेही व्यवस्थित लाल अक्षरामध्ये लिहावे. त्याचा फॉन्ट ही तुम्ही तुमच्या आवडत्या फॉन्ट कोणताही तुम्ही निवडू शकता. तो फॉन्ट ही 30 सेकंद आपण वाढवून घ्यावा या पद्धतीने. तुम्ही त्या फॉन्टला पाहिजे तशी स्टाईल करू शकता. ते झाल्यानंतर तुम्ही त्याला इन ॲनिमेशन ही करू शकता या पद्धतीने. जे बियर्ड आहे त्यालाही तुम्ही अशा पद्धतीने ॲनिमेशन करू शकता. त्यानंतर लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन पुढच्या टेम्पलेटची आपल्याला निवड करायची आहे. ही टेम्पलेट मी माझ्या टेलिग्राम चॅनेलवरील डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे. तिथून ती तुम्ही डाउनलोड करून घ्यावी. तिला स्क्रीन मोड करून अप्लाय करून घ्यावा. त्यानंतर तुमचा काही लोगो असेल तो तुम्ही तिथे लावून घ्यावा या पद्धतीने व्यवस्थित. व्यवस्थित लावून झाल्यानंतर तुम्ही जो पहिला फोटो निवडलेला आहे त्या फोटोलाही आपल्याला काहीतरी ॲनिमेशन करावे लागणार. यामध्ये लेयर्समध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला या पद्धतीचा इफेक्ट मिळेलच. तुम्ही काइनमास्टर ॲपवरून डाउनलोड करून घ्यावा. त्याला व्यवस्थित लावून घ्यावे. दुसरा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे त्याला. तोही आपल्याला काइनमास्टर ॲपवर मिळेलच. या पद्धतीने पाहून घ्यावा. या पद्धतीने तो लावून घ्यावा. पाहू शकता स्टेटस किती छान प्रकारे झालाय तो. शेअर चिन्हाला टच करून तुमच्या आवडत्या 720 किंवा 1080 मध्ये तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या. माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.